जय श्री गणेश सर्वांना. कसे आहात? सर्व स्वस्त मस्त आणि नेहमी आनंदी राहा आणि तुम्ही असालच. तर हा व्हिडिओ रामनवमीचा आहे. रामनवमीच्या दिवशी माझा गुरुवाराचा उपास पण होता आणि रामनवमीचा पण उपास करायचा होता. म्हटलं या दिवशी आपण देवीची आरती पण द्यावी, कारण की नवमी होती. अशी मी ह्या नवमीची आरती चैत्र महिन्यात पहिल्यांदा देते. तसं आमच्या इथे नवरात्र आपले अश्विन महिन्यातले असतात, तेव्हा आम्ही उपास करून नवमीची आरती देत असतो. पण ह्या वर्षी मी पहिल्यांदा दिली. म्हटलं चला करून काही नियम वगैरे असं काही नाही. ह्या वर्षी दिली. पुढच्या वर्षी पाहू, आता पुढच्या वर्षी. आणि नंतर त्यासाठी मग आधी असं फराळाचं करून घेतलं होतं. आलूचा खीस केला होता आणि सोबत आता वाळवणीतले पदार्थ झालेले आहेत. तर त्याच्यातले चिप्स पापड तेच तळणं चालू आहे सध्या तरी. नंतर मग मी पुरण शिजून घेतलं. आज पुरणात मी म्हणजे गुळ टाकून पुरण शिजवलं होतं. तसं कसं आम्हाला साखरेचंच आवडते, पण गुळाचं खाणं चांगलं असते, साखर खाणं काही चांगलं नाही. म्हणून माझं एवढ्यात पुरणात गुळ टाकणंच चालू आहे. पण आता मी पुढच्या वेळेस करीन तेव्हा साखरच टाकेन, कारण की तेच चांगली लागते पोळी. नंतर पुरणाचे नैवेद्य व दिवे लावून असं ताट तयार केलं व चांगली आरती करून घेतली. आणि आपल्याला असं वाटते की आपण सर्व देवाचं करतो, पण हे देवाचं न करता आपण आपल्या स्वतःसाठी करतो, कारण की हे सर्व केल्याने आपल्याच मनाला शांती समाधान मिळते आणि मन पण प्रसन्न होते, नाही का?